नमस्ते, लतास किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण मिरची वडा बनवतोय। मोठी मिरची कमी तिखट असते, त्याच्यात आपण समोसाचं स्टफिंग बनवणार आहोत। 3 मोठे बटाटे मायक्रोवेव्हमध्ये 3 मिनिटांसाठी शिजवून घेतले मी। तुम्ही कुकरमध्ये 2 शिट्ट्यावर करू शकता किंवा पातेल्यात बॉईल करू शकतो। 1 कप डाळीचं पीठ घेतलंय मी, चना डाळ पीठ आपलं घरचं। त्यात 2 चमचे, 1 पाव कप पेक्षा कमी राईस फ्लावर घेतलाय, तांदूळाचं पीठ आहे आपल्या घरची। हळद घालते मी त्याच्यात, चवीनुसार मीठ, 1 चमचा मीठ, थोडं तिखट, अर्धा चमचा। ओवा घेतले आहेत मी 1 टीस्पून। त्याला हाताने छान चोळून घ्यायचे, म्हणजे त्याचा सुगंध बाहेर पडतो। पाणी घालून आपण भज्यांच्या पिठाप्रमाणे सरसरीत भिजून घ्यायचं। हळूहळू पाणी घालायचं, गाठी नको व्हायला। सुरुवातीला कमी पाणी घालून भिजून मग आपण अंदाजाने पाणी वाढवू शकतो। बटाट्यांची साल काढून किसून घेते मी, म्हणजे मसाला छान असा स्टफ होईल आपला मिरचीमध्ये। आपण बटाट्याच्या मसाला फोडणी करून घेऊ। जिरं घालते अर्धा चमचा, आल्याची पेस्ट घालते, 1 बारीक मिरची बारीक करून घेतली, मिरची बारीक तुकडे करून घेतले। एक अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर। गॅस एकदम स्लो ठेवायचा आपल्याला। बडीशोप 1 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ। सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे मंद गॅसवर। मस्त खमंग सुवास आला बडीशोपचा, आमचूर पावडरचा। सगळे मसाले घातले आपण। तर किसलेले बटाटे मसाल्यात परतून घ्यायचे, फक्त त्याच्या मसाला सगळीकडून परतला जाईल असं, बटाट्याला लागेल असं। गॅस बंद करून द्यायचा आहे। कोथिंबीर घालते। सगळा मसाला एकत्र काढून प्लेटमध्ये काढून घेते मी गार करायला। गॅस बंद करूनच काढून घ्यायचं। फक्त फोडणी आपली चांगली कडकडीत फोडणी करायची, त्याच्यात बटाटे किसलेले टाकायचे। मिरच्यांना चिरा पाडून घेऊ। आधी सगळे उभ्या चिरा पाडून घ्यायच्या, नंतर बिया काढून घ्यायच्या आहेत। सगळे बिया असं चमच्याच्या मागच्या टोकाने किंवा सुरीने काढून घ्यायचे। चमच्याच्या साहाय्याने मसाला आपण मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे। दाबून भरायचा आहे, मोठी मिरची असते त्याच्यात भरपूर बटाट्याचं स्टफिंग गेलं म्हणजे वड्याची चव येते। बटाटा वडा, समोसा। आपलं भजीचं पीठही छान मुरलंय। 1 पाव टीस्पून पेक्षा अर्धा 2 चिमूट खायचा सोडा घेतलाय, तो पण आपण त्याच्यात मिक्स करून घेऊ। आपलं भजींचं पीठ छान झालंय मुरून, पण 15 ते 20 मिनिटं त्याला तसंच पडू दिलं होतं। मग ग्लासामध्ये काढून घेणार आहे। तुम्हाला वाटत असेल ग्लासात का ठेवला आहे तो। आपण याच्यात मिरची वडा डीप करून त्याच्यात पिठामध्ये मिरची बुडवून आपण तेलात सोडणार आहोत, म्हणजे सगळीकडून पीठ छान असं एकसारखं लागेल। पण ही मिरची अशी उभीच टाकायची आहे, पूर्ण त्याला सगळीकडून बेसन छान कोट होईल
मिरचीला असं जाड लेअर येईल तो वड्याचा, तेलात सोडायची. तशीच दुसरी पण आपण. मस्त खुसखुशीत मिरची वडे तयार झाले आपले. समोसा खायचा फील किंवा बटाटे वडा, राजस्थानी मिरची वडाही म्हणतात त्याला. चटणी सोबत, सॉस सोबत, कशासोबतही आपण सर्व करू शकतो.